तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये हजारो भाविकांनी गर्दी केली आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये ब्रह्मगिरीच्या फेरीसाठी एसटीच्या 250 बस सोडल्या आहेत. तर त्र्यंबकेश्वरला वाहनांची कोंडी टाळण्यासाठी 2 ते 4 सप्टेंबर दरम्यान खासगी वाहनांना बंदी घालण्यात आली. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर मंदिरमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या. नव्यानं उभारण्यात येत असलेल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या महोत्सवाची तयारी आता सुरू करण्यात आली आहे. होणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या आयोजनाला अंतिम स्वरूप देण्यात येत आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट VHP आणि RSS मिळून रामलल्ला दर्शन अभियान चालवणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये BRSची ताकद वाढताना दिसते. जळगाव ग्रामीणमधल्या राष्ट्रवादीच्या अनेक युवा कार्यकर्त्यांनी पक्षाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पाटील यांच्या उपस्थितीत BRS हाताला मुंगे येत होते. गुडघे कंबर मान पाठ खूप दुखत होती. अमृत लोणी ऑर्थो प्लस घेतल्यापासून हाताचे मुंग्या कमी झाल्या. आरोग्याचा भरोसा अमृत लोणी ऑर्थो प्लस पक्षात प्रवेश केला. यावेळी शिंदे गटाच्या काही कार्यकर्ते यामध्ये दाखल झाले. वंचित बहुजन आघाडीचे अकोल्याचे हरिदास भदे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी हरिदास भदेंच्या सोबत अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. पुण्यामध्ये शिवसेनेतर्फे शिरूर लोकसभा मतदारसंघ आणि हडपसर विधानसभा मतदारसंघांची आढावा बैठक झाली. शिवसेना उपनेते शिवाजी आढळराव पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. शिवसेनेच्या वतीनं पुणे शहरामध्ये पदाधिकाऱ्यांना बळ देण्यासाठी शिवसेना आता आक्रमक झालेली पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं रायगड जिल्ह्यातल्या माणगाव आणि म्हसळामध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचा मेळावा भरवलेला. त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला. यावेळी राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे हेही उपस्थित होते. लाल मातीतली कुस्ती म्हणजे